उल्हास नदी उगमस्थानापासून जवळपास 122 किलोमीटरचा प्रवास करताना तिची राजकीय भौगोलिक स्थिती पाहिली तर या नदीच्या पाण्यापासून रायगड जिल्ह्यातील कर्जत, ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, मुरबाड, उल्हासनगर, कल्याण, भिवंडी, शहापूर आणि ठाणे असे जवळपास 14 विधानसभा क्षेत्रांना पाणी पुरवठा करते. या नदीचा उल्लेख कालिदासांच्या रघुवंश काव्यातील 55व्या श्लोकात मुरुला या नावाने असून सातवाहनाच्या हालराजाने लिहिलेल्या गाहत्सई म्हणजे गाथा सप्तशी मध्ये 870व्या श्लोकात मुरुला नदी या नावाने आहे. अवंत सुंदरी कथा या साहित्यात उल्हास नदीत हत्ती विहार करतात असा उल्लेख आहे. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे हिंदवी स्वराज्याचे पहिले आरमार छत्रपती शिवाजी महाराजांनी याच उल्हास नदीवरती उभारलेले आहे. आपण कधी विचारही केला नसेल की आपण पित असलेले उल्हास नदीचे पाणी, खाण्यासाठी वापरत असलेले उल्हास नदीचे मासे आणि उल्हास नदी भोवतालची जमीन या सर्वांवर नदीच्या प्रदूषणाचा काय परिणाम झालेला आहे. या प्रदूषित पाण्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये त्वचारोग, श्वसनाचे आजार, पचनाचे विकार, डोळ्यांचे त्रास आणि दीर्घकालीन आजाराचा समावेश आहे. दूषित नदीचे पाणी अनेक प्रकारचे आरोग्य धोके निर्माण करते. नदीचे पाणी शुद्ध असणे तर अधिकच महत्त्वाचे आहे. नदी ही जीवनवाहिनी आहे आणि ती आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींना आवश्यक असते. उल्हास नदीचे शुद्ध राहणे हे आपल्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणाच्या संतुलनासाठी गरजेचे आहे. त्यामुळे प्रत्येकाने उल्हास नदीचे पाणी शुद्ध ठेवण्यासाठी योगदान देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. भारतीय संविधानात अनुच्छेद 21 अंतर्गत जीवनाचा मूलभूत हक्क दिला आहे. त्यात स्वच्छ आणि सुरक्षित पाण्याचा अधिकार समाविष्ट आहे. तसेच अनुच्छेद 48A आणि अनुच्छेद 51A जी नुसार पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन करणे ही राज्याची आणि नागरिकांची जबाबदारी आहे. प्रिय नागरिकांनो, आपल्या जीवनाचा आणि पर्यावरणाचा महत्त्वाचा स्रोत असलेली उल्हास नदी स्वच्छ आणि प्रवाही ठेवणे अत्यावश्यक आहे. येणाऱ्या विधानसभा 2024च्या निवडणुकीत असे उमेदवार निवडा जे खरोखर आपल्या नद्यांच्या व पर्यावरणाच्या रक्षणासाठी कटिबद्ध आहेत. तुमचे एक मत उल्हास नदीचे भविष्य बदलू शकते. चला तर मग नद्यांची काळजी घेणाऱ्या नेत्यांना येत्या 20 तारखेला म्हणजे 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान करून आपले पाणी आणि पर्यावरण सुरक्षित ठेवूया. धन्यवाद. उमाईच्या सेवेत सदैव उल्हास नदी बचाव कृती समिती, उमाई रक्षक दल, उल्हास वालधुनी बिरादरी.